आता 33 KV वरून विद्युत पुरवठा सुरळीत होत नाही। विद्युत कनेक्शन होणारी कट तात्काळ थांबवावी। आम्ही बिल भरले, त्याच्या बिलाच्या पावत्या भेटाव्या। विद्युत सप्लायचे विद्युत DY लोखंडे, जय अभियंता मोरे यांची निष्क्रियता, यांच्या कोणत्या कामाकडे लक्ष नाही। वसुली करायला पुढं, विद्युतचा नियोजन करायला सगळे पाठीमागं। विद्युत कट करायला शेणगावला बसून शेतकऱ्याची विद्युत तिथून कट करायची आणि शेतकऱ्यांना त्रास द्यायची। नियोजनाचा भरपूर अभाव। काल शासनानं वसुली करण्याचं जे शेतकऱ्याचं धोरण केलं हेही निषेधार्थ आहे, अतिशय चुकीचं आहे। आज कोरोनामुळे आता आम्ही शेतकरी लोक अतिशय आर्थिक विंचनेत आहेत। एक गोष्ट राजकीय पक्ष भेद बाजूला ठेवून शेतकरी म्हणून आज आम्ही निश्चितच शेतकऱ्याच्या बाजूने आज उभे राहू। इथून पुढेही सरकारनं असो या प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्यानं दखल घ्यावी की जेणेकरून आम्हाला पुन्हा रस्त्यावर नाही, पुढची वेळ आम्ही निश्चित कायदा हातात घ्यायची वेळ आली तरी घेऊ। मी तुम्हाला जाहीर स्टेटमेंट देतो, कारण की उद्या शेवटी आज आमच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे। शेतकरी म्हणून आम्ही सगळेजण या एका पंथाचे आहेत आणि पुढचा विषय निश्चितच मार्गी लागो। निश्चित MSEच्या कर्मचाऱ्यांनी याची दखल घ्यावी। पुढे आम्हाला असं आमची मानसिक हनन होईल, आमच्या लोकांची लुटवणूक होईल, अशी काही कर्तव्य करू नये। आम्हाला सप्लाय बरोबर द्यावं, विद्युत कनेक्शन कट करू नये आणि अशा निष्क्रियतेचा आम्ही निषेध करतो।